Hello friends, last period we see that food is necessary for the growth and the process of photosynthesis in which the plants make their own food in the sunlight. But in animals, however, do not have chlorophyll, they do not produce their own food. They search for food. Animals such as goat, sheep, horse eat grass, while wild animals such as tigers and lions meet their need for food for hunting other animals which lie on plants. Their intake of food and the resultant growth is an important characteristic of living things. Friends, we are going to the next respiration. Respiration Shwasan. Respiration Shwasan. How your hand in front of your nose or keep your hand on your chest. What do you feel? If we observe a sleeping dog, what movement of its belly do we see? The living things need oxygen in order to live. Inhaling oxygen and exhaling the carbon dioxide formed in the body due to the use of oxygen is called as respiration. Animals such as fish, snake, mouse, etc. have a specific organ for respiration. On the other hand, the plant respire by means of microscopic process on their stems and leaves. Respiration is the characteristics of living things. Friends, रेस्पिरेशन श्वसन ही सजीव प्राण्यांची महत्त्वाचं गुणधर्म आहे, गुणवैशिष्ट्य आहे. आपण बघितलं, फॉर एक्झाम्पल तुम्ही जर बघितलं, तुम्ही तुमच्या छातीवर जर हात ठेवला तर तुम्हाला धडधड जाणवते. ती धडधड म्हणजे काय आहे, तर आपण शरीरात ऑक्सिजन घेतो आणि बाहेर कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो. ही जी प्रोसेस चाललेली असते आपल्या हृदयाची, याच्यामुळं तिथं स्पंदनं निर्माण होतात आणि ती धडधड आपल्याला जाणवते. आणखी एक साधं उदाहरण तुम्ही जर बघितलं, दुपारच्या टायमिंगला कुत्रं जर झोपलेलं असेल आणि त्या झोपलेल्या कुत्र्याचं जर तुम्ही बारकाईनं ऑब्झर्वेशन केलं तर त्याचं पोट असं खालीवर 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 होत असतं. हे तुम्ही बघितलेलं आहे. तर त्याचं काय कारण आहे, तर ते कुत्रं श्वसन करत असतं. ऑक्सिजन घेतं, कार्बन डायऑक्साईड सोडतं, ऑक्सिजन घेतं, कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतं. दिस प्रोसेस, याच प्रोसेसलाच आपण श्वसन असं म्हणणार. रेस्पिरेशन, यालाच आपण काय म्हणणार आहे, रेस्पिरेशन. इनहेलिंग ऑक्सिजन अँड एक्सहेलिंग द कार्बन डायऑक्साईड फॉर्म इन द बॉडी ड्यू टू द यूज ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड रेस्पिरेशन. फ्रेंड्स, respiration is the characteristics of living things. Can you recall, is all food we eat used by the body? What is the unused part of the body converted into? बघा, प्रश्न असा विचारलेला आहे, इज द ऑल फूड इन वी ईट यूज बाय द बॉडी. आपल्या शरीरामध्ये जे आपण विविध प्रकारचे अन्नपदार्थ खातो ते सर्व अन्नपदार्थ पचन होतात का, तर नाही. त्याचं उत्तर नाही असं आहे. त्यातला काही भाग पचन होतो आणि काही भाग हा अपचलेला न पचलेला भाग हा तसाच राहतो आणि तो नंतर शरीराच्या बाहेर टाकला जातो. व्हॉट इज द अनयूज पार्ट ऑफ द बॉडी कन्वर्टेड इनटू. मग आपल्या शरीरामध्ये जे न पचलेलं अन्न आहे त्याला आपण विष्ठा असं म्हणतो, स्टूल असं म्हणतो, ते आपल्या शरीराबाहेर फेकलं जातं आणि यालाच आपण म्हणतो एक्सक्रिएशन. एक्सक्रिएशन उत्सर्जन. एक्सक्रिएशन उत्सर्जन. Waste substances are formed during the many processes that to take part in the bodies of animals. These are called excreta, and the process of eliminating them from the body is called excretion. आपल्या शरीरामध्ये न पचलेला जो भाग आहे त्या न पचलेल्या भागाला आपण एक्सक्रेटा
उत्सर्ग किंवा विष्ठा असं म्हणतो. आणि हा न पचलेला भाग शरीराच्या बाहेर टाकण्याची जी प्रोसेस आहे त्याला आपण उत्सर्जन किंवा एक्सक्रीशन असं म्हणतो. ॲनिमल्स हॅव अ स्पेसिफिक ऑर्गन. Animal have a specific organ for excretion. Plant to excrete. For example, some plants shed leaves in a specific region. Waste substances stored in the leaves of plants are shed along with the leaves. Plants, I repeat again, plants to excrete. For example, some plants shed leaves in a specific season. Waste substances stored in the leaves of plants are shed along with the leaves. बघा, वनस्पतीसुद्धा एक्सक्रिएशन करत असतात, उत्सर्जन करत असतात. वनस्पतीमध्ये उत्सर्जन कशा पद्धतीने होतं तर ठराविक ऋतूमध्ये, बघा तुमच्या लक्षात येईल, आपण सर्व शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आपल्या शेतामध्ये झाडी वगैरे आहे. तर ठराविक पिरियडमध्ये, ठराविक सीझनमध्ये वनस्पतीची पानं गळतात आणि ते गळतात म्हणजेच काय होतं, थोडक्यात एक्सक्रिएशन, उत्सर्जन आहे. तेच काय आहे, उत्सर्जन आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, सगळ्यांना माहिती आहे तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात. तुम्हाला जर पान फाटलेलं असेल आणि ते चिटकवायचं असेल तर तुम्ही कशाचा वापर करता, डिंक. अगदी बरोबर. कुठून मिळतो हा डिंक? आता स्टोर्समध्ये विकायला वेगवेगळ्या प्रकारचे डिंक आलेत, तो भाग सोडून द्या. पण आपण खेड्यातल्यामुळं कशाचा वापर करतो, डिंकाचा. आणि झाडाला आपल्याला डिंक पाहायला मिळतो, झाडाला आपल्याला डिंक बघायला मिळतो, आहे का नाही. लिंबाचं झाड असेल, चिंचेचं झाड असेल, बाबळीचं झाड असेल तर तिथलं तुम्ही हे डिंक घेता आणि तो डिंक तुम्ही त्याचा वापर करता. काय डिंक म्हणजे काय आहे फ्रेंड्स? हे डिंक म्हणजे दिस इज द एक्सक्रेटा, द वेस्ट मटेरियल विच इज प्रोड्यूस इन द प्लांट. दिस वेस्ट मटेरियल इज कॉल्ड ॲज एक्सक्रेटा. हा वेस्ट मटेरियलचा भाग आहे. वनस्पतीमध्ये हे तयार झालेलं वेस्ट मटेरियल काय केलं जातं, वनस्पतीच्या बाहेर टाकलं जातं. त्यालाच आपण एक्सक्रेटा असं म्हणतो आणि उत्सर्जन असं म्हणतो. दिस इज कॉल्ड ॲज एक्सक्रिएशन. एक्सक्रिएशन इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग. एक्सक्रिएशन इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ लिव्हिंग थिंग्स. उत्सर्जन करणं हे एक वनस्पती सजीवांचं लक्षण आहे. आता आपल्याला त्यांनी एक प्रयोग करायला सांगितला आहे, आपण तो प्रयोग बघूया. काय सांगितलं आहे त्यांनी? टेक अ ट्रान्सपरंट प्लास्टिक बॅग, टाय टू ओव्हर अ लीफ ऑफ अ प्लांट ॲज शोन इन द पिक्चर. ऑब्झर्व इट आफ्टर 6 to 7 hours. What do you see? Droplets of water collect on the inside of the bag. It means that the plant excrete water in the form of vapor. Friends, this is a simple experiment and I hope you do this experiment in the home and you have a lot of time due to the lockdown and our school is closed, so you have a lot of time and I hope you do this practical work experiment in your house. You choose the small plant as shown in the picture. You choose a small plant as shown in the picture and you take a plastic bag and this plastic bag, transparent plastic bag, and it cover on a leaf and tie as shown in the figure and observe 6 to 7 hours. You see that from 6 to 7 hours you see that is small droplets inside the bag. What is this? These are the water vapors and these water vapors means there is a excretion. This shows that excretion. So I repeat again, the excretion is the characteristics of living things. Some points, extra points here. Use your brain power. What is the sticky substance seen on the stem of the bubble or drumstick trees? Friends, before that question or before that point, use your brain power.
I will explain that what is this sticky substance. You know that sticky substance in Marathi, this is called as ding, and I will explain about it. Okay, no tension about it. Friends, we are going to the next point. Observe and discuss. Have you experienced this? What happened immediately after the following actions? Friends, in your you see this picture. I add this very well, and I hope you see this. Light flash suddenly into your eyes. Consider you are sleeping, and one of anyone come into your room and on the light. What is the light flash on your eyes? What is your reaction? Okay, you discuss on it. Suddenly you felt a pinprick. If you have any checking of your blood, you are going to in laboratories, and the laboratories, then there is a person who check the blood. Here he or she take the prick. Then what's your reply? Then the leaves of mimosa plant were touched. You know that in your in surroundings there is a plant of mimosa. In Marathi we call it लाजाळू. मराठीमध्ये आपण त्याला लाजाळू असं म्हणतो. तर लाजाळूच्या झाडांना तुम्ही स्पर्श केला, व्हॉट हॅपन? यू थिंक अबाउट इट. ॲट सनसेट लॅम्प्स ऑन स्ट्रीट आर courtyard are it lit and insects gather around the lamps. Friends, सूर्य मावळलेला आहे आणि आपल्या सभोवतालच्या रोडवरच्या वगैरे लाईट्स ऑन झाल्या की काय कंडिशन्स होते आणि कीटक कशा पद्धतीनं गोळा होतात त्या लाईटच्या कडेने, हे तुम्ही पाहिलेलं आहे. ओके फ्रेंड्स, आपण पुन्हा एकदा चर्चा मराठीमध्ये करतो आहे. लाईट फ्लॅश ऑन सडनली इनटू युअर आयज. आपल्या डोळ्यावर जर लाईटचा प्रकाश पडला तर आपण डोळे आपले बंद करतो. दिस इज अ क्विक ॲक्शन. यू नो दॅट. ते आपल्याला सहन होत नाही. डोळ्यावर आपल्या जर लाईट पडली तर ते आपल्याला सहन होत नाही. आपण क्विकमध्ये काय करतो, डोळे बंद करतो. सडनली यू फेल्ट अ पिन फ्रिक. आपल्याला काही ब्लड वगैरे चेक करायचं असेल आणि आपलं जर ब्लड कोणी घेतलं, रक्त चेक करायला द्यायचं आहे आणि ते पिन प्रिक जर घेतला तर आपल्याला ते टोचतं आणि टोचलं की आपण आई ग अशा पद्धतीचा उच्चार करतो. क्विक ॲक्शन असते, बरोबर. द लिव्ज ऑफ मिमोसा प्लांट वेअर टच. द लिव्ज ऑफ मिमोसा प्लांट, लाजाळूच्या झाडाला आपण जर टच केला, लाजाळूच्या झाडाला आपण जर टच केला तर काय होतं तुम्हाला माहिती आहे सगळे. तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात. लाजाळूची पानं पटकन काय होतात, मिटली जातात. फ्रेंड्स, अशा प्रकारचे ऑब्झर्वेशन्स आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाहायला मिळतात, आपल्याला बघायला मिळतात. तर यालाच आपण काय म्हणतो, रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली अँड मुवमेंट. दिस इज द अनदर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग्स. रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली अँड मुवमेंट. द लिव्हिंग थिंग्स ॲक्ट in various ways when responding to stimulus. If you suddenly enter a cow shed, the cow and buffaloes stand up, begin to move, or one or two may even start moving. These are all movements. A keeper planted in a courtyard leans toward a support. A potted plant placed in a window grows toward the sunlight. It means that the plants too show the movement. Living things move their own accord. The movement or a change takes place in the living things at such a time in their response to a stimulus, and event that occurs in surroundings is a stimulus. The ability of living things to respond to stimulus is called the responsiveness to stimuli. आपण एखादी कृती केली की त्याला रिप्लाय देणं, त्याला प्रत्युत्तर देणं, हे एक सजीवांचं लक्षण आहे. त्यालाच आपण रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली असं म्हणतो आणि हे आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये पाहायला मिळतं. तुम्ही पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. द रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली. रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली इज अ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग्स. ओके फ्रेंड्स, इथं तुम्हाला
बघा आपण कोणकोणते पॉईंट्स बघितले, पुन्हा एकदा मी रिपीट करतो आहे. ग्रोथ, फूड इज नेसेसरी फॉर द ग्रोथ, देन रेस्पिरेशन, एक्सक्रेशन अँड जस्ट वी सी दॅट रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली. अशा प्रकारचे आपण चेतना क्षमता व हालचाल, रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली, चेतना क्षमता व हालचाल, अशा प्रकारचे आपण पॉईंट्स बघितलेले आहेत. आणि आय होप यू बेटर अंडरस्टँड अबाउट इट. मित्रांनो, या कॅरेक्टरिस्टिकचा तुम्ही अभ्यास करायचा आहे, रिडिंग करायचं आहे, वाचन करायचं आहे, त्या लिहून काढायच्या आहेत आणि मला याच्यावर माझ्या वैयक्तिक नंबरवर पाठवायचे आहेत. ओके, धन्यवाद.